ही भाजी आपल्याला अजून बघ मिळतं. ही बघा पावसात ही ह्याची भाजी आहे, पेवग्याची ना, पेवग्याची भाजी. ही 20 रुपये. आणि ही टायकुळ्याची भाजी, टायकुळ्याची भाजी. ही बघा ही टायकुळ्याची भाजी आहे, ही पण 20 रुपयेचा. ही कशी आहे की मुळ्याची भाजी कशी आहेत ते? 10ला एक फक्त. अच्छा, बावा कोई म्हणजे अगोदर काढून ठेवची लागतात काय? अच्छा, ही चहाची पात. चहाच्या पातीची चहा एकदा तरी तुम्ही नक्कीच खाऊन बघा, मस्त लागतं चहाची पात. ही बघा ही वली तिरफळा आहोत, 20 रुपयाची आहे ती सगळी. ही दिसतात तुमच्या समोर ना ती. आणि ही तर काकांकडे कणकेचे बांबू असतात जे भाजीसाठी वापरतात आणि खूप प्रकारे आणले नाही ते बघा, म्हणजे भरपूर आणले नाही आहेत. इकडे गावठी आवळे सुद्धा असत. तर मित्रांनो, आपण आता जे बघितलं बाजार ना, हे जे बाजारच्या सिरीज मधले जे आठवडी बाजार बघतो त्यामध्ये मी तुमचा वेगवेगळा काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जसं की मे महिन्यामध्ये आपण या कणकवलीच्या बाजारात दिलेलो तेव्हा आपल्याला आंबे, करवंदा वगैरे बहुत मिळालेली. तशीच ही पावसातली आता काही वेळा असा होता की पाऊस जरी चालू झाला ना तरी श्रावणामध्ये येणारी जी भाजी किंवा रानभाजी वगैरे जी आहे ती थोडी लेट येतात. म्हणजे श्रावणात पिकणारी आहे ती पाऊस चालू झाल्यानंतर पण येत नाही, ती श्रावण चालू झाल्यानंतर येतात. तर अशा टाईपचा आज आपल्या काय गावठी पदार्थ आपल्या गोप मिळतं या बाजारामध्ये, ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूचा असा. आणि जवळपास मेन हायवेपासून म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून आतमध्ये 1 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर ह्या माझ्या मागे जर तुमका दिसतं आता पटकी देवी मंदिर आणि ह्या इकडे रिक्षा स्टँड असा. तर तिथून बाजार ह्यो संपता, म्हणजे तिकडून चालू होता आणि इकडे संपतात किंवा इकडून चालू होता आणि त्या बाजूत संपता. तर मी आता पूर्ण ह्या 1 किलोमीटर पुढे येईल. आता इथून आपल्याला बघत जाऊचा की गावठी पदार्थ आपल्याला काय मिळतो. आजची व्हिडिओ इंटरेस्टिंग यासाठीच होती की आपल्याला इतर बाकी काय बघूचा नाही, फक्त गावठी प्रोडक्ट आणि ते कुठच्या ठिकाणी मिळतात ह्या आपल्याला नक्कीच बघूचा असा. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि इंस्टाग्रामवर कोंद्रेव नावाचा पेज असा त्याचा सुद्धा नक्कीच फॉलो करा. बाजार सुरू झाल्यानंतर पहिली दुकानं आपल्याला मिळतात ना, ही सगळी कांदे, बटाटे, टोमॅटो आणि ही जी भाजी आहे जी जास्त वेळ टिकणारी असा घरामध्ये घेऊन गेल्यानंतर किंवा फळा वगैरे तीच दिसतात आपल्याला. पण आपल्याला आजच्या बाजारामध्ये इंटरेस्टिंग आपल्याला काय बघूचा तर गावठी पदार्थ कुठे कुठे मिळतात आणि काय काय मिळतात हे बघूचं असा. मी मागच्या वेळी तुमका दाखवलं आहे कणकवलीतलं बाजार एवढं मोठं असा ना, तुमका काय मिळत नाही असं काहीच नाही आहे. कणकवलीच्या बाजारात सगळा मिळतं गावठी. तुमका जा हवे आता त्याच आपल्याला आता बघूचा नक्की काय काय मिळतं. तर मित्रांनो, आपल्याला पहिलाच ब्रोकोली मिळाला आहे बघा इकडे. मी बाकीचे तुमका दाखवले नाही कारण ते बाकी सगळे टोमॅटो, कांदे वगैरे होते ते आपले काय रोजचे असतात बेसिक बाजारात. तर आपल्या गावठी बघूचा ना यावेळी. ह्या मध ना ह्यो कसलो पेटीतलो अहिंसक म्हणतात तो, अहिंसक मध. हो हो, हिला लक्षात. त्यानंतर ह्या तूपा गावठी, ह्या किती आहे पॅकिंग? अर्धा लिटर 350. अच्छा, आणि ह्या अर्धा लिटरच आहे. ह्या फक्त पॅकेटमध्ये आहे. वजन पण अर्धा किलो. ओके ओके. ह्या किती रुपया म्हटलास? गावठी 300 रुपये. हां, आणि ही त्यांच्या जमिनीतलीच हळद आहे, गावठी हळद. आणि हे घरगुती लाडू वगैरे आहेत. तर हे दादा तुमका मी दाखवलेलं आहे 2-3 बाजारामध्ये दिसलेले जे मालवणच्या, ओरोसच्या. तर ह्यांच्याकडे तुमका ना मशरूमसुद्धा मिळतात. हे बघा चांगल्या क्वालिटीचे मशरूम तुमका ह्यांच्याकडे मिळतात. ह्या पाकिट किती रुपये आहे? 50 रुपये पाकिट आहे, फक्त 50 रुपये. आणि हे बेबी कॉर्न असत छोटे, चांगल्या प्रकारचं पॅकिंग आहे बघा मस्तपैकी. आणि बाकीचे पण इतर गावठी तांदूळ वगैरे ते बघा, हे तांदूळ असतं. त्यानंतर लोणचं असं, तिकडे सगळे ते ह्याचे कुरकुऱ्याचे सगळे प्रोडक्ट असतात काय काय. ह्या घरगुतीचा ना लोणचा. ह्या किती रुपये आता? 70 रुपये. आणि हे ह्या गोड लोणचा काय? गोड लोणचा. अच्छा, बाकी फरसाण बिरसाण असा. आणि ह्याचा दुकान आहे ना तर ढालकाठीकडनं तुम्ही पटकी देवीकडे जाताना राईट साईडलाच आपल्याला 1 मिनिटाच्या अंतरावर मिळता, घेऊ शकतास इकडे. ही भाजी आपल्याला अजून बघ मिळतं. ही बघा पावसात ही ह्याची भाजी आहे, पेवग्याची ना, पेवग्याची भाजी. ही 20 रुपये. आणि ही टायकुळ्याची भाजी, टायकुळ्याची भाजी. ही बघा ही टायकुळ्याची भाजी आहे, ही पण 20 रुपयेचा.
हे अजूनही आपल्याला बघूक मिळतात पावसाळ्यात. जवळजवळ आता श्रावण चालू झालं तरी. आणि दादांकडे हे केळीची पानं पण आहेत. हे किती रुपये आहेत? 20 रुपये. किती आहेत आतमध्ये पानं? 6 जीबीची, 5 जीबीची, 5 जीबीची, 5 जीबीची, दोन्ही 5 जीबीची. तुळशीची भाजी. हे फोडीशीची भाजी मस्त लागते ही भाजी. ही चांगली लागतं हा भाजी. पावसाळी रानभाजी असा. तर तुमका जर घ्यायचं असेल तर तुमका कणकवलीच्या बाजारात मिळतील. आणि ही कसली? ही किरडूची भाजी. किरडू, कुरडू. जसं खेळतात बघा, जसं खेळतात. अच्छा, रानटी भाजी, पावसाळी रानटी भाजी. हे वर्षातनं एकदाच मिळतात, परत गावाचे नाही. समोरचा मोठा झाड दिसताना इकडे ह्या स्थानाचं नाव आहे ढालकाठी. आणि इथून लेफ्ट साईडला गेल्यानंतर आपल्या कणकवली कॉलेजकडे आपण जाऊ शकतो. आणि सरळ गेलो का आपण हायवेक जातलो. राईट साईडला गेल्यानंतर बाबांच्या मठाकडे जातलो. तर असो हो तिठो असा. जिथून आता आपण लेफ्ट साईडला गेलो ना कॉलेज रोडला, तर आपल्या तिकडे अजूनही वेगवेगळे गावठी सगळे पदार्थ तुमका म्हणजे जे वस्तू असत ते बघूक मिळतले. तुमका तिकडे दाखवते. इंटरेस्टिंग असं तिकडची जी गल्ली आधी आहे का. किती रुपये ते? 20 रुपये आला. आणि सगळा 20 रुपये. हा, तू खायचो कणकवलीचोच काय? आणि तू भाऊ भाऊ काय दोन्ही? ओके चला. हे बघा ढालकाठीकडनं तुम्ही आतमध्ये येल्यानंतर तुमका हे खूप प्रकारचे वेगवेगळ्या काय काय बघूक मिळतला. जिथे अळू असा, ही केळीची पानं असत, त्यानंतर ह्यो कढीपत्तो असा. ताकी काय काय तिळत ना. जरा दाखवतो पेलो उचलून. किती रुपयाचे आहेत ते? 50 रुपये. 50चे 2 पेले, 30 रुपये एक. आणि हे गावठीवाली 20 रुपये पेंडी. अच्छा, अजून काय तुझ्याकडे गावठी? हे पेजेचे तांदूळ आहेत काय? आणि ही अंडी पण गावठीच आहेत. किती रुपये ती? 12 रुपये. अच्छा. आणि ही लाल भाजी ना, आंबट सुद्धा असा. मी मे महिन्यात बघितलेलं आहे. मग वाटलं पावसात यायचं नाही की काय. किती रुपये आता? फक्त 10 रुपये. ही तुमच्याकडचीच आहे ना सगळी केलेली रानभाजी? ती खायची फोडशाची ह्याची आहे ना, पेवग्याची भाजी? पेवग्याची. किती रुपये ती? 10 रुपये. सुस्त भाजी. आणि ही भाजी ही पहिल्यांदाच बघितलंय मी. अच्छा, पावसातच मिळतं ना फक्त? आडाळ्याची भाजी. ही किती? 10 रुपये. तर ही आडाळ्याची भाजी आहे. ही एक वेगळी बोग मिळाली आहे आपल्या ह्या बाजारामध्ये. मी बोललेलो आहे तुमका कणकवलीच्या बाजारात काहीतरी नवीन बोग मिळतं आपल्या. इकडे अळू पण आहे बघा. तर आपण तुमका मी दाखवतोय. ऐता बघा, इथं दाखव जरा. अळू ह्या किती रुपया? फक्त 10 रुपये. अच्छा. काकी ह्या काय? ही कसली भाजी? हा, कुरडूची भाजी. हे किती रुपया? 15 रुपया भाजी. आणि हे पण तेच आहेत ना, फोडशीच्याच भाजी? आगळू कसं हो? 100 रुपये वाटली. पाऊस इल्यामुळे जरा गोंधळ झालेलो असं गो आपल्या. ही कशी आहे की मुळ्याची भाजी? कशी आहेत ते? 10ला एक फक्त. अच्छा, म्हणजे जी जुडी बांधलेली नाही. ते किती आहेत? 3 म्हणजे एकच येऊ शकतो. हो. हे भोपळे कसे आहेत? 40 रुपये किलो. आणि ही एक भेस 20 रुपये. फक्त 20 रुपये. अच्छा, म्हणजे साधारण अर्धा किलोची असता ही भेस. केळी बघा किती लहान आहेत. ती खूप लहान केळी आहेत. हा, वेलची केळी. हो, हे का वेलची केळी म्हणतात. आणि खूप लहान आहे ती केळी. हे किती रुपये आहेत दादा? 80ला डझन आहे. 80ला डझन. म्हणजे साधारण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 केळी येतात मध्ये. आणि इकडे सुद्धा तुमका गावठीच मिळतला सगळा बघू. ह्या वेगवेगळा असा. ह्यांची मला नावं माहीत नाहीत, ती मी तुमका सांगते. ही फक्त माहिती आहेत फागला ती. बघूया ती पण. ही बघा फागला. आणि हे 320 रुपये किलो, म्हणजे 80 रुपये पाव किलो असो रेट असा. ढालकाठीकडे जातो. ही ती भाजी कसली? ही भोपळ्याची.
ही आडाळ्याची, ही सुरणाची, ही ह्याची, हळदीची पानं ती कशासाठी ती ते पातोळे वगैरे हा, पातोळ्या किंवा आज हे आहे ना, हा अच्छा आज संकष्टी आहे त्याच्यामुळे ही केळीची पानं इली आहेत सगळी. त्यानंतर गावठी भेंडे सुद्धा असत हे बघा, फ्राय पण करू शकतात, भाजी पण करू शकतात, जा काय हा सत्ता. ते चूरणाचे कापा किती रुपये आहे हो? 50 रुपये ह्यो पीस, एक पीस ह्यो 50 रुपये असा. आणि त्यानंतर ही अळूची पानं सुद्धा असत ही बघा, अळवडे करूची पानं ही वेगळी आणि थंय ठेवली आहेत ती वेगळी, ती अळू करूची आणि अळवडे करूची, अशी वेगवेगळी पानं असत. ह्या काय आहे तुमका जर माहिती असत ना नक्की माका कमेंटमध्ये सांगा की कसली भाजी आहे ती. एक प्रकारची भाजी आहे जी भाजी केली जाता, आमटी केली जाता, काही केलं जातं याचा. फक्त ह्या काय आहे आणि कसा केला जाता तुमका जर माहिती असत तर नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. मी या पहिल्यांदाच बघितलं. बावा कोई म्हणजे अगोदर काढून ठेवची लागतात काय? अच्छा. आणि हे नंतर आपण कशामध्ये वापरू शकतो? भाजी करू शकतो याची. हे बघा हे जे करता ना काठी त्या प्रकारे हे अळवाची काठी करूची लागते. अच्छा. ₹120. डायबिटीसवर उपयोगी असतं ही. कापून तुकडे करून त्याचे खारात घालतात. हे बघा होय ही चहाची पात हा. चहाच्या पातीची चहा एकदा तरी तुम्ही नक्कीच खाऊन बघा, मस्त लागतं चहाची पात. आणि ती सुद्धा ह्या काकींकडे असा. काकी आपल्या रामगडात नाही येतात आणि त्याच्यासोबत त्यांची मुलगी सुद्धा येतात जी 13वीमध्ये आहे. कॉलेज करून इकडे येतात आईक मदत करू. तर असं या ढालकाठीच्या जवळच दुकान असं आहे बघा, हे ढालकाठीच्या समोरच दुकान असा. आणि रामगडमधून एवढ्या लांबून हे सगळे प्रोडक्ट घेऊन येतात विकूसाठी आणि ते पण गावठी आहेत. ह्या गावठी घावण्याचा पीठ असा जो 70 रुपये असा. म्हणजे तुमका रेडीमेड मिळतला तर आपण घरगुती तुम्ही घराकडे फक्त नेऊन डायरेक्ट करू शकता त्याचे घावणे. इकडे त्यानंतर तांदूळ सुद्धा असं ते बघा, उकडे तांदूळ पेजीसाठी स्पेशल. अशा प्रकारे हे तुम्ही बघू शकता वेगवेगळे गावठी प्रोडक्ट आहेत सगळे. हे बघा ही वली तिरफळा आहोत 20 रुपयाची आहे ती सगळी. ही दिसतात तुमच्या समोर ना ती, आणि ही 20 रुपयाची असत. तर काकींकडे सुद्धा ही वेगवेगळी भाजी आहे बघा गावठी भाजीचा, जी आत्ता आपण ह्या दुकानामध्ये बघितली ती सगळ्या. आपल्याला पुढे पण जायचं असा, पुढेपर्यंत ती बघा दुकानं असत खयची वेगवेगळी. पण झाला असा की पाऊस इलो आणि आपण नाही छत्री आणलो. कणकवलीत पाऊस ह्यो कायमच असता पावसाच्या दिवसात. तर काकांकडे कणकेचे बांबू असत जे भाजीसाठी वापरतात आणि खूप प्रकारे आणले नाही ते बघा, म्हणजे भरपूर आणले नाही आहेत. इकडे गावठी आवळे सुद्धा असत, पॅकिंग आवळे आहेत हे सगळे. हे किती रुपये आहेत आवळे? 100 रुपये किलो. किलो 100 रुपये किलो. आणि शेळी सुद्धा असत माडाची. हे पण गावठी प्रकारचा बराच काय काय बघूक मिळतं आपल्याक. हे हळदीची पानं आणि केळीची पानं अशी पानं आहेत. इकडे कढीपत्ता सुद्धा असा. आणि ह्याची भाजी ना एकदा तरी तुम्ही खाऊन बघा. मी पण अजून कधी खाल्ले नाही, पण एकदा मला नक्कीच खाऊची आहे ह्याची भाजी. कसली कसली आणलं ही हळदीची ना पाना? ही किती रुपये आहेत? ह्यो तेलियाळीत रस्तो गेलो हा. ह्यो गेलो हा तो पुढे पंचायत समितीकडे रस्तो गेलो, म्हणजे कॉलेजकडे रस्तो गेलो हा. आणि ह्यो ना ह्यो आपल्या बाजारात म्हणजे ह्यो जो पॅसेज तुमका दाखवलाय ना इकडे तुमका सगळा गावठी मिळतला बघू. थंयसून आता आपण परत पाठी जाऊया, ढालकाठीकडनं लेफ्ट साईडला जाऊया म्हणजे हायवेच्या दिशेने, आणि तिकडे बघूया आपल्याला अजून काय बघूक मिळतं काय.
ढालकाठीच्या समोरच एक मोठा फळांचं दुकान असा. हे बघा मस्त मस्त फळं आणि सगळ्या प्रकारची फळं तुमका इकडे मिळतली आहेत. ही जवळपास दिसतात तुमका ती. दादा सगळ्या प्रकारची फळं आहेत ना? कुठून आणता तुम्ही फळं? कोल्हापूरवरून? वाशी मार्केटवरून. मस्त आहेत फळं. तुमका सगळ्या प्रकारची फळं इकडे बघू मिळतली. ती बघा मोठं दुकान आहे फळांचं. ढालकाठीच्या समोरच या काकांकडे मोड काढलेला धान्य असा, जा एक 10 ते 12 प्रकारचा वेगवेगळा धान्य असा. आणि ह्यांचा रेट कसो हा? 15 रुपये 100 ग्रॅम. आणि सगळ्यांचा रेट एकच आहे. अच्छा, तुम्ही कुठच्या? कणकवलीचे आहेत? तुम्ही कणकवलीचे आहेत? ढालकाठीकडनं थोडं पुढे गेल्यानंतर ह्यो जो रस्तो गेलो ना, ह्यो मठाकडे रस्तो गेलो आणि ह्यो हायवेकडे गेलो. तर ह्या बाजूक आपले कांदे, बटाटे, टोमॅटो ही जी दुकानं आहेत ना तीच बोग मिळतली आहेत. आणि ह्या बाजूक बाकीची इतर गावठी सगळे पदार्थ बोग मिळतले आहेत. आता आपल्या ह्या बाजूक जाऊचं नाही, कारण ही सगळी कॉमन दुकानं असत. ह्या बाजूक आपण जाऊया आणि बघूया अजून काय मिळतं का बोग वेगळा. अंडी कशी आहे ती? 120. पूर्ण 10 अंडी आहेत? 12 अंडी आहेत. अच्छा. नंतर या मोदक पीठ, कुळीत पीठ, डांगर पीठ अशी वेगवेगळी गावठी म्हणजे घरगुती पीठ असत. त्यानंतर हे कुळीत आणि हे पेजेचे तांदूळ, उकडे तांदूळ आणि इकडे आंबाट आणि सोलासुद्धा असत. आणि ते वेलची केळी आहेत काय? अच्छा. आणि पुढे ती भाजी आहेत, हळदीची पानात ना ती. आणि हा आगोळसुद्धा असं आहे बघा. आणि हे खारातले आंबे आहेत. हे किती रुपये आहे? एक 50चे 4. अच्छा. आज संकष्टी असल्यामुळे बाजारात आपल्या केळी भरपूर दिसतात. किती रुपये? कशी आहे ती? 60 रुपये डझन आहेत केळी. मगासपासून बघितलं तिकडनं केळीच भरपूर दिसलेत आपल्यात. आणि हळदीची पानं सुद्धा दिसली आहेत. हळदीची पानं एवढ्यासाठी की हां दिसलास? होय काय? खायचे तुम्ही? हरकुळचे. आता दिसतालाच हो सगळीकडे. चला. तर तुमका सांगत होते मगाशी मी, हळदीची पानं जी आहेत ना, ही हळदीची पानं मोदक करूसाठी वापरतात. म्हणजे ते उकडीचे मोदक म्हणतात ना, ते करूसाठी हळदीची पानं पहिली लागतात. त्याच्यामुळे हळदीची पानं पण आज आपल्याला खूप भोग मिळाली आहेत. आज अंगारकी संकष्टी असा. माझं कॉलेजचा मित्र असा रामगडमधलो आणि त्याचा ह्यो मुलगो असा. माझा अजून लगीन झाला नाही आम्हाला. चल बाजार करू केला का तू? हां चला. विरण बाजार चॅनलचं नावच था विरण बाजार. चला. हो मित्रच तो माझो. चला. तर मी आता उभो आहे मुंबई गोवा हायवेवर. ह्यो जो गेलो हा ना तो मुंबई साईडला गेलो हा. ह्यो गेलो हा गोव्या साईडला रस्तो. आणि ह्यो समोरचो गेलो हा ना तो आचऱ्याक गेलो हा. आणि आचऱ्याच्या समोरच ह्यो जो रस्तो हा ना तो बाजारामध्ये गेलो हा, म्हणजे जुन्या बाजारपेठेमध्ये. इथून पुढे गेलास ना काय DP रोड असा, जो लेफ्ट मारल्यानंतर आतमध्ये कॉलेजकडे जाता रस्तो. असे वेगवेगळे रस्ते असतात. आणि इथून आपली बाजारपेठ जी स्टार्ट होता ती पटकी देवीपर्यंत. तुमका पहिल्यांदा मी दाखवलंय तिथपर्यंत. तर मित्रांनो तुम्ही बाजार तर बघितलास, आठवडे बाजार जो कणकवलीत तुमका इंटरेस्टिंग बाजार दाखवले मी. जे सगळे प्रोडक्ट आपल्या गावठी भूक मिळाले. आणि आजचं बाजार थोडंसं मी वेगळं केलेलं आहे. जा इतर बाकीच्या बाजारात पण आणि ह्या पण बाजारात असा मिळताना तर मी ह्यामध्ये घेऊक नाही. सगळं तुमका वेगवेगळा दाखवलं आहे मी. आणि आत्ता पण मी तुमका काहीतरी वेगळा दाखवलेलं आहे. जर मी टी शर्ट घालते प्रत्येक माझ्या व्लॉगमध्ये टी शर्ट असताना, आता वस्त्रकला तर आपल्या मित्राचा रोहितचा इथे दिसता तुमका खाली. सध्या चतुर्थीचा पॅकिंग चालू असा. आणि चतुर्थीत सुद्धा वेगवेगळी टी शर्टा डिझाईन केलेली असतात, जी वस्त्रकलाच्या तुमका इंस्टाग्रामच्या पेजला बघू मिळतील. तुमका खाली ID मेन्शन करतोय मी आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा असा. तुम्ही इन्क्वायरी करा आणि नक्कीच तुमच्या साईजमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर पण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. कोंद्रियो नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं, ते सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन बाजारामध्ये नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.